नमस्कार, मी लक्ष्मी तुमचं मालवण तडक्यामध्ये स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत तंदुरी रोटी, पण ती तंदूरमध्ये नाही, आपण तव्यावरती बनवणार आहोत। त्याच्यासाठी साहित्य घेतलंय, 1 चमचा खायचा सोडा घेतलाय, तेल घेतलंय, चवीपुरतं मीठ घेतलंय आणि साखर घेतली 1 चमचा। आणि इथे गव्हाचं पीठ 2 वाट्या घेतलंय आणि मैदा 2 वाट्या घेतलाय। रोटी चांगली होते, एकदम सॉफ्ट, अगदी खाण्यासारखी। तर तुम्ही नक्की घरी करून बघा। चला तर मग आपण रोटी बनवायला घेऊया। तर आता आपण पीठ मळायला घेऊया। पहिले हे चांगलं मिक्स करून घेऊया। मीठ टाकलंय, इथे साखर, खायचा सोडा आणि याच्यातलं तेल आता अर्ध टाकायचं, नंतर पीठ मळून झाल्यावर अर्ध टाकायचं। चांगलं मिश्रण मिक्स करून घ्यायचंय। पाणी मी इथे गरम करून घेतलंय, कोमट पाणी। कोमट पाण्यातच पीठ मळायचं। थोडं टाकून आपण पीठ मळूया। उरलेलं तेल होतं ना, ते पीठ मळायला घेतलं। हे मी 4 तास असंच ठेवणार आहे पीठ। 4 तासानंतर रोटी बनवायची आपण। आणि हे पीठ आहे ना, मळून झाल्यावर गरम जागेवर ठेवायचं, म्हणजे ते पटकन येईल पीठ। आपले 4 तास झाले आहेत, तर आपण पीठ बघूया। एकदम सॉफ्ट झालंय पीठ। पीठ बघू शकता किती मस्त झालंय। तर आपण याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया। जेवढा साईजची आपल्याला हवी तेवढा गोळा करून घ्यायचा। चार वाटी पिठामध्ये 12 रोट्या होतात। तवा ठेवलाय आपण, रोटी लाटायला घेऊया। तुम्हाला जशी लाटायची आहे तशी कशी लाटू शकता, फक्त जरा जाड ठेवायची, पातळ नाही करायची। रोटी लाटून झाली आहे, आता आपण त्याला पाणी लावून घ्यायचं पूर्ण। जास्ती पातळ लाटायची नाही। आता आपण शेकवायला घेऊया। तवा उचलायचा, गॅस फास्ट करायचा, अशी भाजायची। बघू शकता किती छान झालं। आपण थोडंसं त्याला तूप लावून घेऊया। तुम्ही नाही लावला तरी चालेल, सगळं लावायलाच पाहिजे असं काय हे नाही, ऑप्शनल आहे। व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं पूर्ण 4 साईडला। कुठून जागा सोडायची नाही, 4ही साईडला एकदम, म्हणजे
रोटी आपली चांगली भाजून आहे. तुम्हाला दुसरी साईड दाखवते कशी भाजली आहे ती. बघू शकता किती छान भाजली आहे ती. झाली आहे, आता काढून घेऊया आपण. तशीच आपण दुसरी टाकूया. आपल्या रोट्या बनवून झाल्यात. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आपली तंदुरी रोटी तयार आहे. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा आणि घरी करून नक्की बघा.